हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय रेसिपीज. आज मी तुम्हाला भजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन घेतला आहे. त्यात चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, 3-4 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक याचं पेस्ट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवून घेऊया. इथे मी 1 वाटी बेसन घेतलं होतं, तर त्यात अर्धी वाटी पाणी टाकून बॅटर बनवून घेतलं आहे. पाव चमचा ओवा, 1 बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडं थोडं बॅटर आपण गरम तेलात टाकून 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवरती तळून घेऊया. तर इथे 3 ते 4 मिनिट भजी तळून झाले आहेत. तर मी हे आता प्लेटमध्ये काढून घेते. तर भजी तयार आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.